नमस्कार. मनीषा पाटील मराठी चॅनलमध्ये आपलं मी सहर्ष स्वागत करत आहे. आज आपल्याला मुळ्याचे पराठे करण्यासाठी मुळ्याचा किस कसा तयार करायचा ते पाहायचं आहे. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईत एक पळी तेल टाकू. त्यात थोडंसं हिंगजिरं, लसूण, हा मुळ्याचा केस आहे. मुळा किसून घेतलेला आहे. एका मुळ्याचा तो केस आहे. त्यासाठी चटणी, हळद आणि मीठ हे तिन्ही गोष्टी तेलात टाकायच्या. ते टाकल्यावर त्याच्यात किसलेला मुळ्याचा केस टाकायचा. ते झाल्यानंतर ही मुगाची डाळ आहे. 15 मिनटापूर्वीच पाण्यात भिजवलेली होती, स्वच्छ धुवून घेतलेली. ही थोडीशी मुगाची डाळ त्याच्यात टाकायची आणि व्यवस्थितरित्या परतवून घ्यायचं. हा किस शिजल्यानंतर नुसता मुळा खायला आपल्याला आवडत नाही, तर अशा पद्धतीने किस मुळा जर आपल्याला खायचा असेल तर अशा पद्धतीने हा मुळ्याचा केससुद्धा खायला पोळीबरोबरही खायला चांगला लागतो. किंवा लहान मुलं पोळीबरोबर खात नाही, मग त्याच्यासाठी हा मुळ्याचा केस घालून पराठेसुद्धा आपल्याला बनवता येतात. पुढच्या व्हिडिओमध्ये मी मुळ्याचे पराठे कसे बनवायचे ते आपल्याला सांगणार आहे. आता हा आपला मुळ्याचा केस व्यवस्थित परतवून झालेला आहे. तो आता मंद गॅसवर आपण त्याला शिजू द्यायचं आहे. ही डाळ शिजेपर्यंत त्याला गॅसवर राहू द्यायचं आहे. साधारणतः 5 मिनटामध्ये तो शिजतो. भिजवलेली डाळ असल्यामुळे त्याला काही फारसा वेळ लागत नाही. आणि अशा पद्धतीने हा जो काही मुळ्याचा केस आहे, कमी गॅसवर आपण आता त्याला 5 मिनटं शिजू देऊ. आणि 5 मिनटानंतर आपला पराठ्यांसाठी छानपैकी असा मुळ्याचा केस हा तयार होईल. ओके फ्रेंड्स, माझं चॅनल पाहिल्याबद्दल आपलं धन्यवाद.